को पावर्ड बाय विमल। विमल बोलो जुबा केसरी। एनसीपीचे खासदार बजरंगप्पा सोनवणे आपल्या सोबत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत। सगळ्यात आधी तुमचं खूप खूप आपण म्हणूया की अभिनंदन की त्या ठिकाणाहून अगदी चुरस आपल्याला पाहायला मिळाली आणि कुणालाही विश्वास नव्हता की ती जागा तुम्ही जिंकाल, पण तुम्ही जिंकलात। काय भावना आहेत? आज राष्ट्रवादीत मुंबईत तुम्ही दाखल झालेला आहात कार्यकर्त्यांसोबत आणि शरद पवारांची पण भेट घेणार आहे, काय म्हणाल? आज पूर्ण महाराष्ट्राच्या समोर नतमस्तक होऊन माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेचं मी आभार मानणार आहे। बीड जिल्ह्यातल्या जनतेनं दाखवून दिलं की सत्याचा विजय असतो, आणि जी मगरमस्त होऊन जी महाराष्ट्रामध्ये मगरुरी चालू होती आणि वेगळ्या पद्धतीनं आमच्यावर वेगळा अटॅक करायचा प्रयत्न केला, पण जनतेनं दाखवून दिलं की शेवट सत्य हा परेशान होता आहे लेकिन पराजित नाही होता। बीडमध्ये ज्या पद्धतीचं आव्हान तुम्हाला होतं, थेट पंकजाताई मुंडे यांचं आव्हान होतं, एक फार मोठं चॅलेंज तुम्हाला वाटलं या सगळ्या निवडणुकीमध्ये त्यांचं? मला कधीही त्यांचं चॅलेंज वाटलं नाही आहे, कारण बीड जिल्ह्यातली जनता यावेळेस आमच्यासोबत होती, त्याच्यामुळे त्यांचं चॅलेंज वाटायचं काही कारण नव्हतं आणि मला शेवटच्या क्षणापर्यंत खात्री होती की मीच निवडून येणार। नक्कीच, पण एक जो संदेश सगळीकडे गेला की अत्यंत कमी मताने तुम्ही निवडून आला, 145 मतांनी, सत्य नेमकं काय, किती मतांनी तुमचा विजय झाला? आता तुम्ही काय मीडियावाले असं बोलताय मला माहीत नाही, पण मी माझा जो फरक आहे तो 6,553 मताचा आहे आणि त्या मतांनी निवडून आलो। आणि जी नवीनच एक निवडणूक आयोगाने खेळ केला, जे तुतारी नावाचं चिन्ह एक वेगळं दिलं, त्याला 55,000 मतं गेलेत, म्हणजे असा पिपानी त्याला, पण तिला नाव तुतारी दिलं आहे, त्याच्यामुळे ती पिपानीला तेवढे 55,000 वोट गेले, त्याच्यामुळे हा जरी दोन्हीचा एकत्र केलं तरी 62,000च्या पुढे मला माझा विजय आहे। आणि बोगस काय झालं हा विषय तर आणखी वेगळाच आहे। नक्कीच, पण या सगळ्यांना तुम्ही आता निवडणूक आयोगामध्ये चॅलेंज करण्याच्या भूमिकेत आहात का, कायदेशीर कारवाईला सामोरं जाणार? आमचे आदरणीय साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, यांच्या सर्वांच्या सल्ल्याप्रमाणे जो काय निर्णय असेल ती जी पार्टी लेवलला घेतला जाईल ते ती जी सांगतील त्या पद्धतीने मी निर्णय घेईन। हा विजय कुणाला समर्पित करता आणि बीडच्या जनतेसाठी नेमकं काय करणार आहात? हा विजय मी पहिल्यांदा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि या पार्टीचे आमचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी मला लढण्याची सांगितलं आणि लढायला जी संधी दिली त्याच्यामुळे त्यांच्यावर आणि माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला मतं दिले, त्याच्यामुळे माझा हा विजय बीड जिल्ह्यातल्या जनतेला समर्पित करतो। नक्कीच, पण एक सगळ्यात महत्त्वाचा, अत्यंत साधारण कुटुंबातून तुम्ही आलात, ही निवडणूक लढलात, काय तुमच्या भावना होत्या त्या ठिकाणी जेव्हा तुम्हाला कळलं तुम्हाला पक्षाने या ठिकाणाहून उमेदवारी दिलेली आहे, कसं प्लॅन केलं आणि कशी मोड बांधली या सगळ्या कार्यकर्त्यांची? ज्या वेळेस मला आदरणीय पवार साहेब आणि जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून मला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पक्षाची उमेदवारी जाहीर झाली, त्या दिवसापासून मी ठरवलं होतं की ज्यावेळेस मी त्या दिवशी पुण्यात होतो, बीड जिल्ह्यात गेल्याच्या नंतर सांगितलं निवडणूक झाल्याशिवाय परत बीड जिल्ह्याच्या बाहेर निघायचं नाही आणि निवडणुकीचा विजय घेऊनच मुंबईत जायचं, तसंच केलं आणि तशा पद्धतीने बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला तेवढं प्रेमही दिलं। तुम्ही बराच आवाज उठवला पिपाणी चिन्हाबद्दल, पण तरी देखील त्या ठिकाणी बीड असू द्या, आसपासच्या दिंडोरी असू द्या, बऱ्याच ठिकाणी तुमची जी मतं आहे ती कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न झाला, तुम्ही याबद्दल आवाज नाही उठवला? आमच्या पक्षाचे ज्या ज्या ठिकाणी 10 उमेदवार लढवले आम्ही त्या 10ही विधानसभा लोकसभा मतदारसंघामध्ये आम्हाला त्या पिपाणीचा फटका बसलेला आहे आणि त्याच्यामुळं आमचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे। पक्षाची एक जागा तर तेवढ्याच मार्जिनमध्ये गेले, जी मी आपल्या माध्यमातूनच जी बघितलं त्याच्यामध्ये आपल्या सातारची जागा आमची 37,000 जी मतं येते त्यांना पडलेली आहेत आणि मार्जिन जे आमचं होतं ते 33,000 मार्जिनमध्ये आदरणीय आमचे शशिकांतजी शिंदेसाहेब पराजित झालेत, त्याच्यामुळे ही जागा त्याच्यामुळेच गेलेली आहे। खूप खूप धन्यवाद। पाहतो या ठिकाणी बजरंग अप्पा आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत आणि जयंत पाटील साहेब यांची सुद्धा त्यांनी भेट घेतलेली आपण पाहतो या ठिकाणी, जिंकून आल्यानंतर आता या ठिकाणी गळा भेट घेतलेली आहे आणि टप्प्यात आला की विनिंग शॉट, आधी 7-10 होते आता 8-10 त्या ठिकाणी झालेत। को पावर्ड बाय विमल। विमल बोलो जुबा केसरी।